सातारा जिल्ह्यातील आत्ताची सर्वात मोठी बातमी. सातारच्या कासपुष्प पठारावर अस्वलाचे दर्शन. जागतिक वारसास्थळ असलेल्या कास पठारावर मंगळवारी पर्यटकांसह स्थानिक नागरिकांना अस्वलाचे दर्शन झाले. अनेक वन्य प्राण्यांचा या भागात अधिवास असल्याचे दिसून आले आहे. मात्र अस्वलाचे प्रथमच या भागात दर्शन झाले असल्याने पर्यटकांसह नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सध्या एप्रिल महिना असल्याने शनिवार आणि रविवार तसेच इतर दिवशी पर्यटक सुट्टीत सातारा तालुक्यातील कास पठारावर पर्यटनासाठी येत असतात. या ठिकाणी असलेल्या निसर्गाचा ते आनंद घेत असून त्यांना या परिसरात अनेक प्राणी पाहायला मिळत असतात. दरम्यान मंगळवारी एक पर्यटक कास पठारावर फिरण्यासाठी आला असता त्याला पठारावर अस्वल फिरत असल्याचे दिसून आले. दिलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.